ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। खासदार संजय राऊत यांनी विधानसभेचा चोर विधिमंडळाचा उल्लेख करून अपमान केल्यानं याचे पडसाद सर्वत्र उमटताना दिसत आहेत। रायगड जिल्ह्यात त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यात आला। महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी संजय राऊत विरोधी घोषणा देत निषेध नोंदवला, तर त्यांच्या प्रतिकात्मक बॅनरला महिला कार्यकर्त्यांनी जोडे मारून घोषणा देऊन जाहीर निषेध केला। त्यावेळी शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते। त्या उद्ध्वस्त गटाचे नेते संजय राऊत खऱ्या अर्थानं त्यांचं नाव घेण्याची सुद्धा आम्हाला अख्ख्या महाराष्ट्राला लाज वाटते। कारण ज्या विधिमंडळाला त्यांनी चोर मंडळ म्हणून संबोधलेलं आहे, त्याच विधिमंडळाच्या सदस्यांच्या जीवावरती, त्यांच्याच मतदारांच्या जीवावरती 4 वेळा ते खासदार होऊन गेलेले आहेत। आणि अशा या पवित्र सभागृहाचं, सभासदांचं अपमान या महाराष्ट्रामध्ये कधी यापूर्वी झाला नव्हता आणि यापुढेही होणार नाही। खरं म्हणजे त्यांचे मानसिक संतुलन गेल्या 6 महिन्यापासून बिघडल्यामुळं सातत्यानं चुकीची वक्तव्य या महाराष्ट्रामध्ये ते करतायत आणि महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, राजकीय संस्कृती आहे, तिला बिघडवण्याचं काम, ती दूषित करण्याचं काम हे सातत्यानं करतायत। त्यांना बोलण्यासाठी आता सध्या काय राहिलेलं नाही, भ्रमनिरास झालेलं आहे। फ्रस्ट्रेशनमुळं वेगवेगळी वक्तव्य करतायत थोडे दिवस, आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते काय खासदार राहणार नाहीत, कारण उद्ध्वस्त गटाकडे तशी संख्या राहिलेली नाही। येणाऱ्या काळामध्ये सुद्धा माजी खासदार म्हणून ते सामनाच्या कार्यालयातच फक्त बसणार आहेत, एवढंच मी या ठिकाणी सांगतो। आणि आम्ही शिवसेना महाडच्या वतीनं, शिवसेना रायगड जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध या वक्तव्याचा करतो, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।